मुई देसिया लोक मुई गालू केंता मुई काय लोक खाइलो मुनुस मुई काय तो वायला टोकी आई बोल दिया मुई नाही रे बाला टोकी या मुई मुनुस टोकी मुनुस ये ते कोणती ना मुई हां या सटा कोई भी टाकी हां डोंगरा राय ना डोंगरा No, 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 no. डोंगरा हा डोंगरा डोंगरा ए ललित नुआय ना ललित नाही नाही मारी झाला ते कोण आहे सुगमन टांगरा नुआय ना नुके जान काय जान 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 तुई कोण आहे हा जयदेव नुआय ना मुई से फुंतो टांगरा No, no, no. कोण आहे तुई